कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष नाना पटोले ने फिर एक बार भाजपा सरकार पर प्रहार किया है। उन्होंने कहा कि भाजपा सत्ता के पीछे भागती है, महाराष्ट्र में विरोधी नेताओं को धमकी दी जा रही है और देश की सीमाएं भी सुरक्षित नहीं है। भाजपा सत्ता पिपासु पक्ष झालेला आहे, एन केन सत्ता पाहिजे। गृहमंत्री देशाचे ना मणिपूरला अजूनही आग थांबवू शकले नाही, अजूनही मणिपूर पेटत आहे। देशाच्या सीमा सुरक्षित नाही, तेही गृहमंत्र्याकडे विभाग आहे, डिफेन्स मिनिस्टरकडे वेगळा भाग आहे आणि गृहमंत्र्याकडे सुद्धा सीमेचा भाग आहे। ज्या पद्धतीनं पानसरे असतील, दाभोळकर असतील, अशा लोकांचा या अशा वैचारिक लोकांना मारण्यात आलं, त्या मारेकऱ्यांना सुद्धा अजून या लोकांनी शोधलं नाही। हेच सांगायचं की 2014 आम्हाला सत्तेत आणा, आम्ही दाऊदला गळ्याला पट्टा लावून त्याला कुत्र्यासारखं देशात वापस आणू, अजूनपर्यंत दाऊदला आणू शकले नाहीत। पण निवडणुका आल्या की बीजेपीचे नेते आणि त्यांची खालची पिलावळ हे प्रचारामध्ये मस्त असतात, कुठल्याही प्रलोभन खोटे काही गोष्टी, एखादा चुकीचा माहोल करायचा, धार्मिक वाद निवाद करायचा, जातीय विवाद करायचे, आणि तिथून पुन्हा सत्तेचं समीकरण मतविभाजनाने कसं मिळते याच्यावरचं राजकारण जाणीवपूर्वक बीजेपी करते आहे। महाराष्ट्र हे बीजेपीच्या हातून चाललेलं आहे, हे आता बीजेपीच्या केंद्रीय नेतृत्वाला कळलेलं आहे आणि म्हणून त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील ते हिमाचल आपलं सांभाळू शकले नाहीत, अमित शाह असतील ते प्रचाराला महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी येत असतील, ते प्रचारासाठी येतात, पण सत्तेमध्ये राहून या सगळ्या व्यवस्थेला ज्या 2014 जे आश्वासन दिले आहेत, महागाई कमी करू, बेरोजगारी आम्ही संपवून ज्या बेरोजगारांना हाताला काम देऊ, गरिबी कमी करू, शेतकऱ्यांना दीडपट शेतीच्या मालाला भाव देऊ, स्वामीनाथन समितीची शिफारस लागू करू, त्या सगळ्या विषयाला बगल देण्याचं काम सातत्यानं केलं जातं, त्या विषयावर चर्चा केली पाहिजे। अमित शहा समजा येत असतील तर त्यांनी महागाईबद्दल चर्चा केली पाहिजे, की त्यांनी सांगितलं पाहिजे की आम्ही महागाई कमी करतो आहे या दिवसापासून, तर रोज महागाई वाढत चाललेली आहे, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल आहे। सत्तेमध्ये बसून फक्त स्वतःचं आणि स्वतःच्या पिलावडला मोठं करण्याचं काम बीजेपी करते आहे, हेच आता जनतेला कळलेलं आहे। ते येऊन महाराष्ट्रामध्ये त्याचा काही फरक पडणार नाही, महाराष्ट्रामधून बीजेपीला सत्तेतून बाहेर जावं लागेल। खासदार त्यांचे महाराष्ट्रातून आता पाहिजे त्या आकड्यामध्ये खासदार त्यांना मिळणार नाही, ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे।